आली आली गौराई सोन्या रूपाच्या पावलानं, आली आली गौराई धनधान्याच्या पावलानं या स्वागत गीतासह पारंपरिक पद्धतीने पाणवठ्यावरती जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून एक दिवसीय गौरीचं विधिवत आवाहन तसंच पूजन आज ठिकठिकाणी करण्यात आलंय। माहेरवाशीण म्हणून असलेल्या महालक्ष्मी तथा गौराई अनेक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या बसवल्या जातात। काही कुटुंबात गौरीचे मुखवटे असतात तर काही कुटुंबात परंपरेनुसार पाणवठ्यावरती जाऊन 5, 7 किंवा 11 खडे आणून त्याची पूजा करतात। काही घरांमध्ये धान्याची रास म्हणजेच गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा डाळ आदींपैकी 1-2 धान्याचे ढीग करून त्यावरती मुखवटे ठेवून त्याची पूजा केली जाते। दरवर्षीप्रमाणे यंदाही गौराईचा सण उत्साहात साजरा करण्यात आला। प्रत्येकाच्या परंपरेनुसार 3, 2 किंवा 1 दिवसांसाठी हा गौराईचा सण साजरा करण्यात येतो। काही ठिकाणी आज मंगळवारी सकाळी एक दिवसीय गौराई आणण्यात आल्या। त्यानंतर महिलांनी ठिकठिकाणी आपल्या परंपरेनुसार पौसा भरवण्याची प्रथा संपन्न झाली। महिलांनी पारंपरिक साड्या परिधान करून गौरी गणपतीकडे पौसे भरलेत। आणि आपल्या परंपरेनुसार पौसा भरवण्याची प्रथा संपन्न झाली। महिलांनी पारंपरिक साड्या परिधान करून गौरी गणपतीकडे पौसे भरलेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।